लेबर अँड इंडस्ट्रियल लॉ LLB फर्स्ट इयर सेमिस्टर सेकंड मार्च 2024 मराठी व इंग्लिश अनुवाद पुढीलप्रमाणे आहे. कामगार आणि औद्योगिक कायदा -I लेबर अँड इंडस्ट्रियल लॉ I मार्च 2024 प्रश्नपत्रिका मार्च 2024 Q.P. सविस्तर उत्तरे प्रत्येकी 12 गुण. 1. ट्रेड युनियनची नोंदणी आणि संरक्षण रेजिस्ट्रेशन ऑफ ट्रेड युनियन आणि इम्युनिटीज. ट्रेड युनियनची नोंदणी ट्रेड युनियन कायदा 1926 नोंदणीमुळे ट्रेड युनियनला कायदेशीर दर्जा प्राप्त होतो. प्रक्रिया अर्ज कलम 4 आणि 5 किमान 7 सभासद आवश्यक. अर्ज निबंधकांकडे रजिस्ट्रेशन सादर करावा लागतो. अर्जामध्ये समाविष्ट गोष्टी युनियनचे नाव, पत्ता, सभासदांचा व्यवसाय, नियम घटना. ट्रेड युनियनचे नियम कलम 6 उद्दिष्टे, सदस्यत्व नियम, वर्गणी, निधीचा विनियोग, हिशेब तपासणी, ऑडिट तरतुदी. नोंदणी कलम 8 निबंधक पडताळणी करतात आणि नोंदणी प्रमाणपत्र जारी करतात. प्रमाणपत्र कलम 9 नोंदणीचा निर्णायक पुरावा. नोंदणीकृत ट्रेड युनियनचे संरक्षण. इम्युनिटीज फौजदारी दायित्वापासून संरक्षण कलम 17 व्यापार रोखण्याच्या करारासाठी शिक्षा नाही. दिवाणी दायित्वापासून संरक्षण कलम 18 कराराचा भंग करण्यास प्रवृत्त करणे किंवा व्यापारात हस्तक्षेप केल्याबद्दल खटल्यांपासून संरक्षण. संप करण्याच्या अधिकाराचे संरक्षण कायदेशीररित्या केलेले संप संरक्षित असतात. 2. स्थायी आदेशांचे प्रमाणीकरण आणि सुधारणा सर्टिफिकेशन आणि मॉडिफिकेशन ऑफ स्टँडिंग ऑर्डर्स. स्थायी आदेश औद्योगिक रोजगार कायदा 1946. प्रमाणीकरण प्रक्रिया नियोक्ता एम्प्लॉयर प्रमाणीकरण अधिकाऱ्याकडे मसुदा सादर करतो. त्याची प्रत कर्मचारी युनियनला पाठवली जाते. हरकती मागवल्या जातात, सुनावणी घेतली जाते आणि योग्य वाटल्यास अधिकारी त्यावर शिक्कामोर्तब करतात. हे आदेश 30 दिवसांनंतर लागू होतात. सुधारणा मॉडिफिकेशन 6 महिन्यानंतर सुधारणा करता येते. प्रक्रिया प्रमाणीकरणासारखीच असते. 3. बोनस व्याख्या, प्रकार आणि पात्रता. बोनस डेफिनेशन, टाइप्स आणि एलिजिबिलिटी. व्याख्या बोनस म्हणजे पेमेंट ऑफ बोनस कायदा 1965 अंतर्गत कर्मचाऱ्यांना दिले जाणारे अतिरिक्त पेमेंट. बोनसचे प्रकार वैधानिक बोनस किमान 8.33%, कमाल 20%, रूढीजन्य, कस्टमरी बोनस, अंतरिम इंटरिम बोनस. पात्रता ज्यांचे वेतन 21,000 रुपये आहे आणि ज्यांनी किमान 30 दिवस काम केले आहे. 4. मातृत्व लाभ कायदा 1961 मटर्निटी बेनिफिट ऍक्ट चिकित्सक विश्लेषण. उद्दिष्टे मातृत्वाचा सन्मान राखणे, आर्थिक आणि वैद्यकीय आधार देणे. प्रमुख तरतुदी 26 आठवड्यांची पगारी रजा, नर्सिंग ब्रेक्स, रजेच्या काळात कामावरून न काढणे, वैद्यकीय बोनस. टीका त्रुटी प्रामुख्याने संघटित क्षेत्रापुरता मर्यादित नियोक्त्यांवर आर्थिक बोजा, जनजागृतीचा अभाव, असंघटित क्षेत्रातील महिलांना लाभ मिळत नाही. 5. बालकामगार कायदा 1986 चाइल्ड लेबर ऍक्ट. कामाच्या अटींचे नियमन कामाचे तास मर्यादित, साप्ताहिक सुट्टी अनिवार्य, आरोग्य आणि सुरक्षिततेच्या उपाययोजना, रात्री कामावर बंदी. प्रतिबंध प्रोहिबिशन घातक व्यवसायांमध्ये खाणी, कारखाने, फटाके उद्योग बंदी. सुधारणा 14 वर्षांखालील मुलांवर पूर्णतः बंदी, तर किशोरांना ॲडोलेसेंट्स घातक कामात बंदी. 6. भविष्य निर्वाह निधी आणि पेन्शन योजना PF आणि पेन्शन स्कीम 1952 कायदा. भविष्य निर्वाह निधी PF नियोक्ता आणि कर्मचारी दोघांचा सहभाग, निवृत्तीसाठी बचत. पेन्शन योजना निवृत्तीनंतर मासिक पेन्शन, कौटुंबिक पेन्शन. समीक्षा दीर्घकालीन सुरक्षा मिळते, परंतु कमी व्याप्ती आणि पेमेंटमधील विलंब या समस्या आहेत. 7. कंत्राटी कामगार कायदा 1970 कॉन्ट्रॅक्ट लेबर ऍक्ट. उद्दिष्टे कंत्राटी कामगारांचे नियमन करणे, पिळवणूक रोखणे, काही क्षेत्रांत प्रथा बंद करणे. नियोक्त्याची जबाबदारी पिण्याचे पाणी, विश्रांती कक्ष, प्रथम उपचार, स्वच्छ पर्यावरण. कंत्राटदाराने सुविधा न दिल्यास मुख्य नियोक्ता प्रिन्सिपल एम्प्लॉयर जबाबदार असतो. 8. समान वेतन कायदा 1976 इक्वल रिम्युनरेशन ऍक्ट. मुख्य उद्दिष्ट स्त्री आणि पुरुष दोघांना समान कामासाठी समान वेतन देणे. तरतुदी वेतनात भेदभाव नाही, भरतीमध्ये समान संधी, सल्लागार समित्यांची स्थापना. थोडक्यात उत्तरे प्रत्येकी 5 गुण. 1. सामूहिक सौदेबाजी कलेक्टिव्ह बार्गेनिंग वेतन आणि कामाच्या अटींबाबत नियोक्ता आणि कर्मचारी यांच्यात होणारी चर्चा, वाटाघाटी. 2. ट्रेड युनियनची मान्यता रेकॉग्निशन ऑफ ट्रेड युनियन कामगारांचे प्रतिनिधित्व म्हणून नियोक्त्याने युनियनला दिलेली अधिकृत मान्यता. 3. सेट ऑन आणि सेट ऑफ. सेट ऑन आणि सेट ऑफ. सेट ऑन म्हणजे अतिरिक्त नफा भविष्यासाठी राखून ठेवणे.
सेट ऑफ म्हणजे झालेला तोटा भविष्यातील नफ्यातून समायोजित करणे. 4. मातृत्व लाभाची जप्ती. फॉरफेचर ऑफ मेटर्निटी बेनिफिट. गैरवर्तन किंवा रजेच्या काळात इतरत्र काम केल्यास हा लाभ नाकारला जाऊ शकतो. 5. निरीक्षकाची कर्तव्ये. बालकामगार कायदा. कामाच्या ठिकाणांची तपासणी करणे, कायद्याचे पालन होत असल्याची खात्री करणे आणि उल्लंघन झाल्यास खटला भरणे. 6. ट्रेड युनियन निधीचा वापर. पगार, कायदेशीर खर्च, कल्याणकारी क्रियाकलाप आणि राजकीय हेतूंसाठी स्वतंत्र निधी असल्यास. पुढील तयार. लेबर अँड इंडस्ट्रियल लॉ आन्सर्स 12 मार्क्स each. Q1 Registration of Trade Union and Immunities. Registration, Trade Unions Act 1926. Procedure, minimum 7 members must apply to the registrar. Requirements, application must include the union name, address, member occupations and a copy of the rules covering objectives, funds and audits. Outcome, registrar issues a certificate of registration which is conclusive proof of the union's legal status. Immunities. Criminal, Section 17. Protection from conspiracy charges regarding trade disputes. Civil, Section 18. Protection from suits involving breach of contract or interference with business during a dispute. Q2. Certification and modification of standing orders. Industrial Employment, Standing Orders Act 1946. Certification. The employer submits draft orders to a certifying officer. Workers/unions are heard for objections. Once satisfied that the orders are fair, the officer certifies them. Modification. Orders cannot usually be changed for 6 months after certification, unless there is an agreement between the employer and the workers. Q3 Bonus, Definition, Types and Eligibility. Definition. An additional payment to workers from the profits of the establishment under the Payment of Bonus Act 1965. Types. Statutory, legal requirement, customary, tradition, festival and interim. Limits. Asterisk minimum, 8.33% of salary. Maximum, 20% of salary. Eligibility. Employees earning up to 21,000 rupees per month who have worked at least 30 days in that year. Q4 Maternity Benefit Act 1961, Critical Analysis. Key provisions. 26 weeks of paid leave, medical bonus, and nursing breaks. Critical view. While it protects the health and dignity of mothers, it is often criticized for placing the entire financial burden on the employer, which may discourage hiring women, and for failing to cover the vast informal, unorganized sector. Q5 Child Labour Act 1986. Prohibition. Complete ban on employment of children under 14 in all occupations. Adolescents, 14 to 18, are prohibited from hazardous occupations like mines or factory work involving chemicals, explosives. Regulation. For non-hazardous work, the law mandates fixed hours, no night shifts, and mandatory weekly holidays. Q6 Provident Fund and Pension Scheme, 1952 Act. PF Scheme, a mandatory savings scheme where both the employer and employee contribute a percentage of the salary. Pension provides a monthly income post-retirement or to the family in case of the employee's death. Challenge. Issues include administrative delays in withdrawal and low awareness among workers. Q7 Contract Labour Act 1970. Objective. To prevent the exploitation of contract workers and ensure they have basic amenities. Liabilities. The principal employer is responsible for providing drinking water, restrooms and first aid if the contractor fails to do so. Q8 Equal Remuneration Act 1976. Core principle. Equal pay for equal work. It prohibits discrimination in wages and recruitment based on gender, ensuring men and women receive the same pay for performing the same or similar tasks. B. Short answers, 5 marks each. 1. Collective bargaining. A process of negotiation between employers and a group of employees, usually via a union, to reach agreements on wages and working conditions. 2. Recognition of trade union. The process by which an employer agrees to deal with a specific union as the official representative of the workforce. 3. Set on and set off, an accounting mechanism under the Bonus Act. Set on carries forward excess allocable surplus for future bonus payments. Set off carries forward a deficit loss to be adjusted against future profits. 4. Forfeiture of maternity benefit. A woman may lose her right to maternity benefit if she works for another establishment during her paid leave period or is dismissed for gross misconduct. 5. Duties of inspector. To enter and inspect establishments, examine registers, records, and file complaints against employers who violate child labor laws. 6. Utilization of trade union funds. General funds are used for salaries of staff and legal expenses. A separate political fund must be maintained for any political activities.